बघा मित्रांनो, आज मी या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे आणि या सह्याद्रीमध्ये आल्यानंतर सर्वत्र जोरदार पाऊस, हिरवेगार गवत, झाडे आणि खूप काही बघायला मिळतं। अशा या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये पांढरे पाणी एक गाव आहे आणि या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी बांधून दिलेली एक विहीर आहे। ही विहीर कशी आहे हे सर्व काही तुम्हाला बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि चॅनलवर जाऊन या विहिरीविषयी व्हिडिओ बघा। छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिलेली विहीर कशी आहे आणि इथला निसर्ग कसा आहे हे सर्व काही तुम्हाला बघायला मिळेल।